नमस्कार, अस्सलाम वालेकुम, आदाब। मैं हूं यूसुफ अली, आप देख रहे हैं सेफ न्यूज़ लाइव। आइए नजर डालते हैं आज की खास खबर पर। दोस्तों, कल 3 जुलाई को वसई विरार महानगर पालिका में कार्यरत ठेका कर्मियों को स्थायी करने की मांग को लेकर एक सर्वपक्षीय मोर्चा निकला था, उसकी मैंने आगे खबर लगाई है, आपने देखी है मोर्चे की खबर। मोर्चा जब निकला था उसकी खबर भी मैं एक वीडियो में लगा चुका हूं। उसके अलावा मोर्चे को नालासोपारा विधायक क्षितिज ठाकुर ने जब संबोधित किया था उसका भी एक खबर मैंने चलाया, और एक खबर प्रथम महापौर राजीव पाटिल ने जब संबोधित किया था उसको चलाया। अब इस वीडियो में कुछ और अलग अलग नेता है जिन्होंने संबोधित किया था, उनके बयान सुनिए आप, और वीडियो शायद लंबा होगा लेकिन अंत तक देखिए। इसमें कुछ और भी बाकी बचे हुए नेता है जिन्होंने क्या कुछ अपने भाषण में कहा था। कहीं किसी पे किसी ने तंज भी किया है तो कहीं एक साथ जुड़ने की बात भी कही है। वीडियो को अंत तक देखिए तभी आपको मालूम पड़ेगा। अभी के लिए इतना ही, नमस्कार। आज वसई विरार महानगर पालिकेतील रोजंदारीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्यावर मजुरांच्यावर आघात होण्याची वेळ आलेली आहे, त्यासाठी या ठिकाणी सर्वपक्षीय वसई तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे। मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की महापालिकेमध्ये ग्रामपंचायती असताना, चार नगरपालिका असताना आणि आता महापालिका झाली तेव्हापासून कर्मचारी या वसई विरार कार्यक्षेत्रामध्ये आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी महापालिकेमध्ये साफसफाईचं किंवा छोटं मोठं काम करणारी जी कर्मचारी वर्ग आहे त्या वर्गावर शासनाच्या धोरणामुळे या कुटुंबावर आघात होणार आहे, तो आघात होऊ नये म्हणून या ठिकाणी सर्वपक्षीय नेत्यांनी एकजूट केली आणि वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वच कर्मचाऱ्यावर होणारा अन्याय दूर करण्याच्या दृष्टिकोनातून जो एकमुखी प्रयत्न केला त्याबद्दल पहिल्या प्रथम मी या मजुरांच्या वतीने सर्व पक्षीय नेत्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार देखील मानतो। मित्रांनो, वेळ फार वाईट आलेले, आपल्याला खरोखरच एकजुटीची गरज आहे आणि जर आपली एकजूट नसली तर आज ही वेळ कर्मचाऱ्यांच्यावरच नसून तर या ठिकाणी मला सर्व पक्षांना विनंती करायची आहे की शासनाने विचार करताना ते नुसत्या कर्मचाऱ्यांचा विचार करू नये तर हजारो त्यांच्या पाठीमागे असणारी त्यांची बायका मुलं कुटुंब बेघर होणार आहेत आणि उद्ध्वस्त होणार आहेत, तर ती उद्ध्वस्त होऊ नये म्हणून शासनाने देखील या गोरगरीब कामगारांचा, मजुरांचा, कष्टकऱ्यांचा विचार करावा अशी एक माजी खासदार म्हणून मी देखील शासनाला विनंती करतो। त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व पक्षीय नेत्यांना देखील मी एक सूचित करतो की हा महाराष्ट्र राज्याच्या अखातील प्रश्न आहे, परंतु जर ह्या प्रश्नासंदर्भात, या मजुरांच्या संदर्भात, या कामगारांच्या संदर्भात जर दिल्लीमध्ये काय पाठपुरावा करायचा असेल तर मी माजी खासदार म्हणून आपल्या जोडीला राहीन असं या ठिकाणी मी आपल्याला अभिवाचन देतो। आणि पुन्हा एकच सांगतो, अरे घेतल्याशिवाय, अरे घेतल्याशिवाय कोण म्हणतो, अरे कोण म्हणतो घेतल्याशिवाय, घेतल्याशिवाय जय हिंद, जय महाराष्ट्र। बोला, जय पालघर। मंचावरील आमचे युवा नेते आमदार क्षितिज ठाकूर साहेब, आमच्या सगळ्यांचे कॅप्टन राजूजी पाटील साहेब,
श्रीजी चौहान, ईश्वरजी धुरे साहेब, श्रीजी जो आपले राजन नाईक साहेब, पंकज देशमुख, मनसेचे प्रफुल्ल जी, आमचे सर्व महापौर, आजी माझे नगरसेवक आणि सर्व पदाधिकारी आणि माझे सर्व स्थानिक कर्मचारी, अनेक मान्यवरांनी आश्वासन दिलं महाराष्ट्रात कुठलाही घडामोडी असू दे परंतु इथे सर्व एकत्र आहेत फक्त तुमच्यासाठी. हार्दिक जी आपलं मनापासून अभिनंदन की अनेक पक्षाच्या लोकांना एकत्रित करण्याचं काम आपण केलं फक्त लोकांसाठी आपल्या कर्मचाऱ्यांसाठी. मित्रांनो, 14/7/2017 रोजी महानगरपालिकेत ठराव झाला, त्या ठरावामध्ये स्थानिक लोकांना पहिला प्राधान्य द्या असं सगळ्यांची इच्छा होती. म्हणजे इथे बसलेले आज माझे सगळे नगरसेवक आहेत, सत्ताधारी आहेत, विरोधक आहेत. गेल्या एक महिना आता झाला तिने महापौर लोकनेत्या आमदार इतिंद्र ठाकूर साहेब, युवा आमदार सिद्धेश ठाकूर आणि नानांच्या मार्गदर्शनाने आम्ही कमिशनर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की पहिलं प्राधान्य आमच्या या स्थानिक लोकांना दिलं पाहिजे. आम्ही असा तसा ठराव सुद्धा केलेला आहे. मी जास्त वेळ न घेता आपल्याला एवढंच सांगतो, जर स्थानिक लोकांना प्राधान्य दिलं नाही तर एकही व्यक्ती आम्ही इथे उभा करून देणार नाही एवढं तुम्हाला आश्वासन देतो. आणि इथेच थांबतो का, जेव्हा आमच्या स्थानिक लोकांना जेव्हा कुठलाही प्रसंग असेल कुठलाही असेल तर आमची पूर्ण टीम आपल्या सोबत आहे आणि कायमची राहणार तुमच्या सोबत. आज एक चांगलं वाटलं की महाराष्ट्रात कुठलाही वातावरण असू दे आमचा तालुका हे सगळं एकत्रित आहे आणि आमच्या स्थानिक लोकांसाठी आहे. मित्रांनो, एक चांगलं वाटतो की तुमचं आता आज नाही परंतु आम्ही नगर परिषद असताना महानगरपालिकेत असताना जेव्हा कर्मचाऱ्यांचा कुठलाही विषय असेल तर सगळे पक्षीय लोक एकत्रित येऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात. आता तो तुमच्या हक्काचा न्याय आहे. एवढंच बोलतोय की जेव्हाही संकट पडेल तेव्हा पूर्ण टीम आपल्या सोबत असेल. धन्यवाद. ठीक आहे. आपल्या हक्कासाठी खरं म्हणजे हे लढायला यावं अशी आवश्यकता लागायलाच पाहिजे नव्हती, परंतु शासनाने निर्णय घेतलाय, त्या निर्णयाची अंमलबजावणी आयुक्तांनी करायला सुरुवात केली, त्यामुळे त्याला आपल्याला विरोध तर करावाच लागेल. मला गेल्या 25 वर्षापासून लोक काम करतात, त्यांना घोषणा देता येत नाही कारण ठेकेदार त्यांना थोडं दाबून ठेवलं असेल कदाचित, त्यामुळे त्यांना घोषणा देता येत नाही. त्यावेळेला त्यांचं आंदोलन झालं नाही. आणि मी सगळ्यांना सांगतो, निवडणुका आल्या म्हणून हे काय आंदोलन नाही, आम्ही सगळे एक आहोत. सर्व पक्ष इथले सत्ताधारी, इथले विरोधातले पक्ष, आमदार साहेबापासून, नानापासून, श्रीधरापासून, सर्व पक्षाचे लोक तुमच्या हितासाठी आम्ही नेहमी एक राहू. आणि जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, म्हणजे हा विषय राज्य सरकारचा जरी असला तरी केंद्रातही आपण यासाठी आपण प्रयत्न करू. केंद्रातही अनेक नेते जे आहेत ते राज्य सरकारला सांगू शकतील. असे तुमची मागणी योग्य आहे. ज्यांनी 25-25 वर्ष या महापालिकेसाठी खर्च केली, नगरपालिकेसाठी खर्च केली, त्यांना घरी बसवायचं आणि बाहेरचा कोणतरी येऊन त्यांना इथे रोजीरोटी द्यायची, त्यांची मुलं शाळेत जात असतील, त्यांच्या मुलाची लग्नाची वेळ असेल, कुठे काय करायचं, कुठे बघायचं, जे तरुण असतील ते 5-7 वर्षापूर्वी लागले असतील, त्यांची लग्नही व्हायची असतील, त्यांनी यासाठी काम करायचं काय करायचं. म्हणून हे सगळे व्यासपीठावर असलेले लोक आदरणीय आमदार अप्पाई आहेत तिथे आणि भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांचाही जिल्हा उघडण्यात आला. TCSला ओव्हरलोड झाल्यामुळे वसई लांब पडते असं सांगून आम्हालाही वगळा वगळायचं ना. नाही ते नाही बोलणार मी. आपण 17 वगळायला भाग पडू, 17 वगळा धोरणात्मक निर्णय सरकारला घ्यायला लागेल. आवश्यकता पडली असे पडली तर आपण मंत्रालयात परत जाऊ, जायचं ना. आम्ही तुम्ही एवढे तसाल याच्या 4 पट सर्वपक्षीय लोक त्या मोर्चामध्ये येतील. तुमचा हक्काचा प्रश्न आहे, तुमची रोजीचा प्रश्न आहे. तुम्हाला आम्ही वसईची जनता आणि वसईचे सर्वपक्षीय लोक तुम्हाला उपाशी राहू देणार नाहीत, तुमची रोजी छिराव घेत नाहीत. हे या निमित्ताने शिवपणे तुम्हाला सांगतो. साने साहेबांनी, अतिशय मुळीक साहेबांनी आणि मी हार्दिकचे विशेष अभिनंदन करेन. काही एकत्र करण्याचं काम त्यांनी केलं ज्याचं श्रेय आहे त्यांना दिलंच पाहिजे, अशा कोणत्या मनाचे आपण नको. हार्दिकनी यासाठी निश्चितपणे पुढाकार घेतला, 10 फोन मला केले की सगळे आलं पाहिजे, सगळे या भाग घेतला पाहिजे.
पण हे आंदोलन सर्वपक्षीय आहे, सर्व पक्षाचा याला 100% समर्थन आहे. तुम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. यासाठी हा फक्त मोर्चा, तुम्ही घरी बसा, तुम्ही कामावर बसा, आम्ही आमच्या घरात बसू असं नाही. मी दादाला सांगेन, आमदार साहेबांना सांगेन, मला तुम्ही शिरीष दादा आहेत, आपण सगळे एकत्रितरित्या प्रयत्न करू. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार दोन्ही सरकार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आता आलेले दुसरे उपमुख्य संवेदनशील आहेत, लोकांच्या प्रश्नावर जागृत आहेत. जर 75 वर्षात 75,000 नोकऱ्या देणार असतील तर कोणाच्या नोकऱ्या हिसकावून दुसऱ्या नोकऱ्या द्यायची आम्हाला कदापि मंजूर नाही. आणि नेत्यालाही त्यांनाही कदाचित कायम अजिबात त्यांनाही मंजूर नसेल. त्यामुळे आम्ही नेहमी तुमच्या बरोबर राहू, आपण चांगलं काम करता, आपला न्याय आपल्याला मिळालाच पाहिजे या मताचे आम्ही सर्व आहोत. अधिक न वेळ येता मी, आज गुरुपौर्णिमा आहे, अतिशय चांगला दिवस आहे आणि महापालिकेचाही स्थापना दिवस आहे, त्यामुळे सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि वसईच्या प्रश्नावर हा मंच सगळा नेहमी एकत्रित येईल, वसईचा चांगला विकास होण्यासाठी हा मंच कायम सगळा एकत्र येईल अशी मी मंचाकडूनही अपेक्षा ठेवतो. आणि माझे दोन शब्द संबोधतो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हमारे चैनल सेफ न्यूज़ लाइव पर अपने व्यापार और सेवा से संबंधित विज्ञापन प्रसारण हेतु दिए गए मोबाइल नंबर पर संपर्क करें.